सकाळी उठल्याच्या बरोबर शिंका येत आहेत, नाकातून पाणी गळतंय, सर्दीचा त्रास जर जाणवतोय तर काय गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. त्यासाठी काय होतंय की आपण जे ब्लँकेट पांघरतो त्याच्यावर धूळ असती किंवा बेडशीट म्हणा, उशी म्हणा, यावर धूळ असल्यामुळं त्या शिंका येत असतात. दुसरी गोष्ट अशी की फॅन हा प्रचंड वेगानं लावणं आणि त्याच्या खाली झोपणं, रात्रभर त्या फॅनचा थंड वारा आपल्या कानात जाणं, त्यामुळे सकाळी उठल्याबरोबर नाकातनं शिंका येणं किंवा सर्दीचा त्रास जाणवतोय. तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, याच्याकडे जर आपण लक्ष दिलं तर आपला जुनाट सर्दीचा किंवा कफाचा खोकल्याचा आजार आपण पूर्णपणे घालवू शकतो.